कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज फ्रीजची साफसफाई करायला घेतली आहे. भाजीसुद्धा ऑर्डर केली होती, तीसुद्धा आलेली आहे. मग म्हटलं फ्रीजसुद्धा साफसफाई पूर्ण साफ करून मग व्यवस्थित त्याला अरेंज करता येईल ना. मग त्यासाठी मिस्टरसुद्धा हेल्प करत आहेत मला. फ्रीज असा तो जागा छोटी पडते ना, मग फ्रीजच्या जे आतमधलं जे रॅक आहे ते बाहेर निघतच नाहीत. मग फ्रीज इकडे तिकडे थोडंसं हलवल्यानंतर तो रॅक बाहेर येतो आहे. म्हटलं वेळ पण भेटला नव्हता. आज ते 9 दिवस मदर मेरीच्या ह्याच्यामध्ये प्रार्थनेमध्ये आणखीन त्याच्यामध्येच राहून गेलं ना. मग फ्रीज साफ करायला वेळच भेटला नव्हता. म्हटलं पूर्ण वेळ पण आहे, सगळं जरा साफ करून घेऊ. मग मी अगोदर काय केलं आहे, लिक्विड घेतलं आहे, विम जेल असतो ना तो घेतला आहे आणि थोडा वेळ असं लावून ठेवते फ्रीजला. म्हणजे कसं डाग वगैरे नाही आहेत फ्रीजला, पण कसं मी आठवड्यातून फ्रीज साफ करतच असते, त्यामुळे कशी घाण नाही आहे. पण म्हटलं कसं भाजी आलीच आहे, भरपूर सारी भाजी मागवली आहे. मग म्हटलं एकदा तसं साफ करून आपण घेऊन नंतर त्याला व्यवस्थित ठेवता येईल ना आपल्याला. कसं लिक्विड लावून अशी 2-3 मिनटं ठेवते, नंतर त्याला ओला कपडा करून घेते आणि ते व्यवस्थित असं पुसून घेते मी. इथे जो फ्रीजचा रबर आहे त्याला तुम्ही काय करू शकता, काढायचा, रिमूव्ह करता येतो, तो रिमूव्ह करायचा आणि जरासं नॉर्मल गरम पाणी करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये सर्फ घालायचं आणि तो रबर त्याच्यामध्ये 15 ते 20 मिनटं घालून ठेवायचा आणि नंतर व्यवस्थित त्याला असं तुम्ही साफ करता येईल. तर आज मी तसं काही केलं नाही आहे, असंच घासून काढलं आहे त्याला. किंवा आपला जो ब्रश असतो ना, तो टूथब्रश जो आपल्या वापरात येत नाही, तो ब्रश घ्यायचा, त्याला असं विम जेल किंवा साबण लावून व्यवस्थित असं घासायचं त्याने. आणि त्याचे जे काळे कसं पाणी पावसाच्या दिवसांनी फ्रीजमध्ये जास्त थोडंसं स्वेट होतं फ्रीज, कारण कसं पावसामुळे फ्रीज ना थोडंसं स्वेटिंग असं खेचून घेत असतो म्हणून. मग त्या रबरमधून सुद्धा असं काळे होतं ना, मग तिथे आपण तसं व्यवस्थित साफ करू शकता. इथे आता पूर्ण असं माझं पूर्ण साफ करून झालं. आता मी पुसून घेते, साबण लावून व्यवस्थित घासून घेतलं. तुम्हाला दिसतो आहे माझा फ्रीज किती स्वच्छ आहे, आतमधून काहीच असं डाग वगैरे नाही आहेत. फ्रीज थोडासा छोटाच आहे, पण व्यवस्थित साफ ठेवलेला आहे मी. फ्रिज है और यहाँ फ्रिज की साफ सफाई हो रही है। सफाई हो रही सफाई हो रही इथे मिस्टर मजाक मस्ती चालली आहे. पोरगी इथे गाणं म्हणते आणि मिस्टर तिथे मजाक करतायत. तुम्हाला खूप हसू आलेलं त्यावेळी. आता इथे मी ओल्या फडक्याने पुसून घेतला, नंतर मग ड्राय कपडा घ्यायचा, ड्राय कपड्याने व्यवस्थित असं पुसून घ्यायचं.
इथे फ्रीज साफ झाला आहे पूर्ण, असं कोरड्या कपड्याने मी एकदम ड्राय करून घेतलं आहे. आणि आता ह्यामध्ये मी सामान ठेवते. पण आपण सामान ठेवण्या अगोदर एक गोष्ट सांगायची मला, जेव्हा आपण फ्रीज पूर्ण असं स्वच्छ साफ करून घेतो, ड्राय करून घेतो, त्यानंतर आपण फ्रीज साफ करायच्या तर ऑब्व्हियसली आपण स्विच आपला बंदच असतो. मग आपण त्यावेळी पिनही काढून ठेवतो आणि पिन काढायचीच असते, की असं नाही की स्विच बंद ठेवला आणि पिन काढलीच नाही. फ्रीजची पिन आहे ती काढून ठेवायची. नंतर सगळं पूर्ण झाल्यानंतर, स्वच्छ करून झाल्यानंतर आपण फ्रीज चालू करायचा, म्हणजे स्विच ऑन करायचा आणि 5 मिनटात तसाच ठेवून द्यायचा आहे आपल्याला आपण साफ केल्यानंतर. म्हणजे त्याच्यामध्ये जो डर्टी स्मेल असतो, कधी कधी आपल्या फ्रीजला अशा सगळं सामान ठेवून ठेवून एक डर्टी स्मेल होतो. मग तो फ्रीज साफ केल्यानंतर आपण जर 5 मिनटं ऑन करून फ्रीजचं डोर ओपन ठेवलं तर तो डर्टी स्मेल असतो ना, तो निघून जातो त्यासाठी. आणि आता इथे मी सगळं सामान लावून घेतलं आहे माझं. आणि भाज्या आणल्या होत्या, म्हणजे ऑनलाईन ऑर्डर केली होती. मग त्या आता भाज्या मला स्वच्छ धुवून परत त्याच्यामध्ये अरेंज करायचं आहे, ते मी करून घेते आहे. तर इथे मी टमाटरसुद्धा एकदम स्वच्छ धुवून घेते. तर मी दरवेळेला काय करते, हे टमाटर माझे ऑलरेडी स्वच्छ धुतलेले आहेत, आज मागवले नव्हते. फक्त ऑनलाईन मी जेव्हा भाजी ऑर्डर केली तेव्हा फक्त भाज्याच केल्या, त्याच्यामध्ये टमाटर ऑलरेडी होते माझ्याजवळ, म्हणून मी टमाटर ऑर्डर नाही केले. तर मी भाज्या धुवायच्या अगोदर काय करते, एक माझ्याजवळ आपला ग्रीनरी एक लिक्विड असतो भाज्या साफ करायचा, तो आहे. पण ह्यावेळी तो संपला आहे, त्यामुळे मी आता भाज्या अशाच धुतल्या आहेत. आणि टमाटर एकदम स्वच्छ धुवून घेतल्यानंतर मग कसं मिस्टर तिथे टमाटर ड्राय टॉवेलने पुसून ठेवतात, म्हणजे कसं खराब होत नाहीत ना, जास्त दिवस टिकतात फ्रीजमध्ये सुद्धा टमाटर. मग त्यासाठी तसं करून घ्यायचं आपलं. आणखीन सगळ्या भाज्या वगैरे साफ करून, काकडी वगैरे सगळं, म्हणजे सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. आता मला ते फ्रीजमध्ये मी ठेवून देते आहे. ही कारली आहे, जी पिशवीत मी अशी फोल्ड करून पिशवी अशी इथे ठेवते. जेव्हा भाजी आणते ती अशीच अरेंज केलेली असते माझी. आणखी ही भेंडी आहे, आजच भाजी ऑनलाईन मागवली होती. ऑनलाईन म्हणजे बाजूलाच त्यांचा शॉप आहे, ते ऑनलाईन घरी डिलिव्हर करतात भाज्या, आम्हाला जायची गरज लागत नाही. आणखीन गवार आहे, कॅबेज, ब्रिंजल, वांग, मिरची. अशी प्लास्टिकच्या पिशवीत रॅप करून ठेवायची, मग खराब होत नाही लवकर. म्हणजे फ्रीजमध्ये सुद्धा कधी कधी भाज्या सुद्धा नंतर खराब होऊन जातात, मग अशा व्यवस्थित ठेवल्या का होत नाहीत. आता हे तर मला आता रात्री करायची आहे, त्यामुळे का आता असं करणार. काकडी इथे ठेवते, काकडी फ्रीजमध्ये नाही ठेवली तर चालेल. बीटरूट बीटरूट मागवले केवढूशे दिलेत आणि त्याचे ठेवते मी. नंतर त्याचा बीटरूट का हलवा बनाएंगे, नाही तो बीटरूट की पुरी. प्रेसिलास किचन मराठीला जर तुम्ही विजिट केलं नसेल तर त्या नक्कीच त्या चॅनलला विजिट करा, छान छान रेसिपी मी तिथे टाकते. आणखी अद्रक आहे, लिंबू माझं डब्यामध्ये ठेवलं आहे. आता जागा पण फ्रीज जरा लहान आहे ना, त्यामुळे जागा पुरत नाही.
अशी भाजी मी अरेंज केलेली आहे. आणखी माझा फ्रीजसुद्धा साफ झाला, तुम्ही बघू शकता म्हणजे फ्रीजमध्ये काय काय, जाम, चिंच, शेजवानी चटणी, किसान कॅचअप, आणखीन हे मेयोनीज आणि हे रेड चिलीज आहे, आणि हे ऑइल आहे, बेकिंग पावडर, चिकन मसाला एव्हरेजचा लाल तिखट आहे, आणखीन हे काय आहे, कस्टर्ड पावडर आहे, आणखीन हे आहे व्हॅनिला एसेन्स. सो एवढंच आहे माझ्या फ्रीजमध्ये. आणि आपला हा नारळ, खोबरं कसं ह्याच्यात मी टाकलं, खराब होत नाही ना, बटर वगैरे सगळं व्यवस्थित फ्रीजमध्ये पूर्ण अरेंज झालेलं आहे. मस्तपैकी साफ पण करून घेतलं आहे. भाज्या आज आणल्या तर म्हटलं साफ